ऐक बा का तिथे गेली दूध पितच पोळायला काय पण जवळ आल्यास माहेर झाल्यासारखं जसं माहेरला गेलं तसं एक सरप्राईज दारातच मिळालेलं हे मागचं पण आता हे दुसरं सरप्राईज पण मिळालं आणि अचानक कुठून आलं काही कळालंच नाही. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर कुठे जातोय आता आज आपण? कुठं बरं? आता तुम्हाला वाटत असेल की आता आम्ही कोल्हापूरला जाते. हा पण कुठं जायला तीच कळणार नाही तुम्हाला. कसं करणार नाही बरं? ब्लॉग पाहावा लागेल ना करण्यासाठी आम्ही कुठं जायला. त्यामुळे शेवटपर्यंत पाहत राहा. येस चला चला तर बॅग भरूया. चला बॅग भरते. बॅग भरायचं काम आहे मला. तिकडनं येताना बॅग भरत द्यायचं. इथं आली की वेगळी बॅग भरायची. इथं आलं तिथून येताना परत वेगळी तिथून परत पुन्हा तिकडे नाही रस्ता जर कोणी रस्ता केला तर तिकडे चालू आहे नाही तर मग देते ना थांब लागल पायाला त्यांना. मला सळी जाऊ नको तू मस्त बोलते माझ्यासोबत लय व्यवस्थित. आता माणसं लय मोठी दिसली का लय वेगळं वागतं. आई पाय चला बाळा उठा. कॅब घेतली आहे त्याची बहुतेक. हो इथं एक बॅग आहे. आजी काय म्हणते बघ. ऐक बा का तिथे गेली दूध पितच पोळायला काय पण तिथलं पिऊन जाता. प्रॉमिस कधीच तोडायचं नसतं. तिथं पण कसं तिथं जाऊन येतात. हो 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 काळजी कर नका येताव लवकर. हो फोन करते. निघालोय आता आपण. आजी कोणत्याही मुलीच्या आयुष्यातला सगळ्यात अवघड जर कुठला क्षण असेल तर तो हा, जेव्हा आपण आपल्या माहेरातून सासरी जायला निघतो. आपला पायच निघत नाही घराच्या बाहेर, पण तसंच आपण हुंदका आवरत आवरत पुढे चालत असतो आणि मन आपलं मागे झेप घेत असतं. तर हे खूप जास्त अवघड आहे आपलं घर सोडून जाणं. तर आता आम्ही मुरुड क्रॉस केले. चला टाकलं पेट्रोल. निकले क्या? आपण आलोय लातूरमध्ये काही फळं घ्यावी म्हटलं घरी जातोय लांब जाण्यात. तर परंतु झालं असं की तिथं खूप जास्त औची भाऊ रेट सांगत होते म्हणून म्हटलं आता औषामध्ये घेऊ जिथं आम्ही नेहमी घेतो. मांजरा अरे देवा मासे मासे. कुठे जाऊ लागला आता आम्ही गावाकडे चाललो. लांब जाणं आमचं जवळच गाव आहे इथं त्यामुळे आता औषध लांब जाणं जाऊ लागला. जाऊ लागलो. यायचंय का तुम्हाला आमच्या गावाला? आमच्या अरे माझी हीच भाषा आहे. अरे मर्दा कोल्हापूर लातूर
औसा पुणे सगळं मिक्स आहे. चला फ्रुट्स घेऊ. 1 किलो चांगले घाला. हे असले ना का तर ढोरळ्यातून निघाल्यानंतर असं वाटतं की आता कधी येणार लांबजना. मग ते लातूरपर्यंतचा प्रवास आणि लातूरच्या थोडंसं पुढं आलं पेडबुद्रा वगैरे की थोडंसं मग बरं वाटायला लागतं. आणि औषध आल्यास असं वाटतं की नाही आता खूप लवकर आपण पोहोचणार, कारण की तिथून खूप कमी अंतर आहे. मग जरा असं बरं वाटायला लागतं प्रवास करताना की हा आता आलोय आपण आपल्या एरियामध्ये. घेतला का घेतला. पैसे वापस घेतला का. चलायचं हो लोगू की चला. जायचं का कुठं. भाऊला सांगितलं आताच फोन करून येऊ लावा आम्ही म्हणून. दुसरी भाषा शिकला. दुसरी भाषा शिकला. तर आता आम्ही आलेलो आहोत आणि कसं सांगू आणि वैकीचं वाटायलंय मला आजोबांचं शेत. तुझं नाही का आजोबाचं शेत तुझं नाही का. तर आता आपण गावाजवळ आला आहोत. तर आता बघूया चला. ती जी टेकडी आहे ना ती त्याच्यात बॅक साईडला ना शेत आपलं आहे की नाही. हो ना. म्हणजे या रूटने जर बघितलं तर शेत पण जवळ पडतं आमचं आणि गाव थोडं लांब पडतं आहे ना इकडून. तर बघूया आता. कसं वाटतंय गाव जवळ आल्यास. माहेरा झाल्यासारखं तुला जसं माहेरला गेलं तुला तसं. छत्रपती शिवाजी महाराज लांबजना आणि हे लांबजना बसच खाणं. आणि चला एक प्रदक्षिणा छत्रपती शिवाजी महाराजांना. हो एक मिनिट. मानाचा मुजरा. पलीकड्यावर आपलं गाव. चलो अभी दगड. हे चाललं जवळच ना. आणि गावाकडे हे असं बायका बसलेल्या असतात मस्त ग्रुप करून. What a big surprise. संध्या आहे तिथं. मला माहित नव्हतं आता सरप्राईज मिळालं तुम्हाला पण. पिल्लू आजीच्या पाया पडा. हे आजीने किशी घेतली बाबा आल्या आल्या. जय जयकर श्री. संध्या तुमच्या पाया पडू. आजोबा कुठे आहेत म्हणा. आई, पाय पडतो. उशिरा का असणार पण दिवाळीला आलो. दिवाळी झाल्यास दिवाळीला. आलं की बरं वाटलं की. दिवाळी झाल्यास आहे की नाही. सुट्टीच मिळाली नाही तर काय पाय धुवून घेतो आम्ही. तर झालंय आम्ही घरी आणि एक सरप्राईज दारातच मिळालेलं हे मागचं. पण आता हे दुसरं सरप्राईज पण मिळालं आणि अचानक कुठून आलं काही कळालंच नाही. म्हणजे जस्ट मी हातपाय धुवून आले बाहेरून तर अचानकच मला अरे असं कस काय वाडी इकडे कस काय आली. तर तुम्ही ओळखलंच असेल संध्या कोल्हापूरला आलेल्या आणि आकांक्षा आपण घरी गेलो होतो तर रक्षाबंधनच्या वेळी त्यावेळी भेटवलं होतं मी ना. हे पण होतं वैष्णवी पण होतं त्यावेळी. पण यावेळी आता या दोघी आहेत आणि यांचं कसं आहे आता अनमॅरिड आहेत ना तोपर्यंत चालतंय. तर चला आता चेंज करते साडी घालते फुल टू लांबजना गेटअप. गावाकडे आलोय म्हटल्यानंतर. आणि काय म्हणताय मग कसं वाटतंय. एक नंबर नाद खुळा या जेवायला आता मस्त. श्री कोण कोण नाही घरी.
भाऊ श्री खूप मिस करतो भाऊना. तिकडे गेलास पण ना नेहमी चालू असतं त्याचं. चला चेंज करते आणि भेटते तुम्हाला. तर येस, रेडी झाली आहे मी आणि पाहू शकताय सिंपल अशी साडी घातली आहे. आता चहा घेणार आणि त्यानंतर मग जो काही ब्लॉग असेल तो कंटिन्यू करूया. पण मला असं वाटतंय की स्त्रीची मस्ती थोडीशी तुम्हाला दाखवावी. इकडे पाहू शकता बघा. हा, श्रीमंत सरकार ऍज युजल रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. कुठेही जा. माहेरात आरामच असते. होय का? नाहीतर बघू बघू तोंड. नाहीतर काम किती करते ना तुम्ही. टेवीचा लाडू नाही फुटले, बालुशाही फुटली जरा. हे काय म्हणतात ते फराळाचं आईनं दिलं. आणि मस्त चहा केला आईने आल्याबरोबर. आणि खूप मिस करत होता तुम्ही आईंना. लांबण्याची आजी, ढोरळाची आजी किती दिवस झालं पाहून ताई म्हणत होता. तर पाहू शकताय आलोय आम्ही. आणि खरं मला पण भारी वाटतं जेव्हा पण मी इकडे येते ना. तर काय म्हणतात ते एनर्जी बूस्ट झाल्यासारखं होतं. कसं काय माहित नाही. रस्त्यात मात्र एकदम आता कधी येणार बोर असं होतं. इतकं लांब आहे, येतच नाही लवकर. म्हणजे मुरुड आणि ढोरळ्यासारखं असतं ना, मजा आली असती. मग लय लांब आहे. तिकडून कोल्हापूर वरून एक लांबत परत ढोरळ्यावरून इकडं पण लांब असं होतं. चला चहा घेते मी आणि भेटतो तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. लांबण्याचे ब्लॉग येत आहे.